सध्या सगळीकडे अतिशय प्रखर उन्हाळा चालू झालेला आहे. अतिशय उष्णतामान वाढलेलं आहे आणि अशा वेळी आपल्याला आहारामध्ये सुद्धा बदल करणं खूप गरजेचं असतं. तेव्हा आजची ही रेसिपी आपल्या शरीराला थंडावा देण्यासाठी नक्कीच ज्वारीचं आंबील करणार आहोत आपण. चला तर मैत्रिणींनो, मी रजनी आणि रजनीज न्यू किचनमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत ज्वारीच्या पिठापासून बनवलेलं आंबील. हे मी 2 चमचे पीठ रात्रीला भिजत घातलेलं थोड्याशा पाण्यामध्ये आणि एक 8-10 तासानंतर बघू शकता खूप सुंदर फर्मंट झालेलं आहे. खूप छान जाळी आलेली आहे आणि हलकं झालेलं आहे. त्यात आपण थोडंसं पाणी घालून आपण त्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गरम पाण्यात ओतायचं आहे. तशी कन्सिस्टन्सी बनवायला पाहिजे. बघू शकता तुम्ही कन्सिस्टन्सी. आणि थोडेसे 2 लसणाच्या पाकळ्या मी हाफ क्रश करून घेते पोळपाटावर. आता आपण कढई ठेवली आहे मीडियम फ्लेमवर. 1 चमचा साजूक तूप घालते आणि त्यात थोडंसं जिरं घालायचं, अगदी हाफ टीस्पून. ह्या 2 लसणाच्या पाकळ्या आता आपण क्रश केलेल्या त्या घालायच्या. थोडंसं हिंग घालायचं आणि आपल्याला 2 ग्लास आंबील बनवायचं आहे म्हणून 1 ग्लास पाणी घालते मी. आता आपण पाण्याला उकळी येण्याची वाट बघू. पाण्याला उकळी आलेली आहे आणि जशी पाण्याला उकळी येईल तसं आपल्याला ते पीठ टाकायचं आहे. त्याआधी आपण थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं. आणि तुम्ही बघू शकता पाण्याला उकळी छान आलेली आहे आणि हळूहळू आपल्याला अगदी बारीक धारेने मिश्रण त्यात ओतायचं आहे आणि सारखं ढवळायचं आहे पळीने, जेणेकरून गुठळ्या व्हायला नकोत. आणि ह्या सगळ्या प्रोसेससाठी आपल्याला 5 मिनिटं लागू शकतात, कारण पीठ हे शिजायलाही पण हवं. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता एक जीव झालेला आहे अगदी मिश्रण आणि सतत पळी आपल्याला हलवायची आहे. जसं जसं आपलं मिश्रण शिजत येईल तसं तसं घट्ट बनत जाईल. तुम्ही बघू शकता छान घट्ट झालेला आहे. आणि आपण जो लसूण टाकलाय किंवा जिरं टाकलंय त्याचा अतिशय सुंदर टेस्ट त्यात उतरलेली आहे. आणि नक्कीच ह्याच प्रोसेसने तुम्ही ह्याच मेथडने करून बघा. तुम्ही बघू शकता आता आपलं मिश्रण छान घट्ट झालेलं आहे आणि छान उकळी पण आलेली आहे. आणि कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, कारण हे मिश्रण आपल्याला गार झाल्यानंतर परत घट्ट होणार आहे. तेव्हा आपण आता स्विच ऑफ करूया, कारण तासाभरानंतर 1.5 तासानंतर आपल्याला परत बघायचं आहे की किती घट्ट झालं आहे म्हणून. आणि तेव्हाच आपल्याला त्यात ताक वगैरे जे काही बाकीच्या गोष्टी त्या ॲड करायच्या आहेत. तेव्हा आपण आता फ्लेम स्विच ऑफ करू आणि याला थंड व्हायला ठेवू. थंड होण्यासाठी सुद्धा तुम्हाला 2 प्रोसेस आहेत. एक फॅनखाली ठेवा किंवा थंड पाण्यात ठेवा. आणि हे पीठ थंड होतं तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया, अगदी फ्रेश ग्रीन मसाला. त्यासाठी कोथिंबीर घेतली आहे, जिरं घेतलं आहे, अगदी थोडंसं 1 टीस्पून, अगदी छोटासा तुकडा घेतला आहे मिरचीचा, 4-5 कळ्या घेतल्या आहेत लसणाच्या आणि 2 छोटेसे तुकडे अद्रकाचे. हे सगळं आपल्याला बारीक करायचं आहे मिक्सरमध्ये. हा फ्रेश मसाला आहे, याने अतिशय सुंदर टेस्ट उतरते त्यात. आणि नक्कीच तुम्ही घाला, ऑप्शनल आहे लसूण, पण खूप छान टेस्ट येते लसणाने सुद्धा. थोडंसं पाणी घालूया आणि आपण मसाला हा बारीक करून घेऊ. अशा प्रकारे आपला हा मसाला बारीक करून झालेला आहे. बघू शकता. आता आपलं जे मिश्रण आहे पीठ शिजलेलं ते सुद्धा घट्ट झालेलं आहे 1 तासानंतर, कारण मी फॅन खाली ठेवलेलं. आणि तुम्ही बघू शकता छान कन्सिस्टन्सी झालेली आहे त्याची. आता आपल्याला ह्यात मला 2 ग्लास आंबील बनवायचं आहे म्हणून मी 2 वाट्या ताक घालते. घरच्या दह्याचं लावलेलं ताक बनवलं आहे मी. फार जास्त आंबट नाही आहे. अशा प्रकारे हे 2री वाटी आपण टाकली आहे ताकाची. आणि थोडंसं मीठ, कारण मगाशी सुद्धा आपण पीठ शिजताना टाकलेलं आहे मीठ.
थोडीशी साखर घालायची, अगदी अर्धा टीस्पून. आणि हा जे वाटण आहे मसाल्याचं हे घालूया आपण. यामुळे अतिशय फ्रेश टेस्ट येते आंबीलला आणि सगळ्या चवी उतरतात त्यात. त्यामुळे मी त्याला कच्चा ग्राइंड केला आहे. नक्कीच मैत्रिणींनो, तुम्ही करून बघा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्हाला ही जी रेसिपी आवडली असेल, तुम्ही केल्यानंतर मला कॉमेंटच्या थ्रू कळवा. तुमच्या कॉमेंटची फार गरज आहे. आता आपण हे ग्लासमध्ये ओतूया. सगळ्यांना माहिती आहे ज्वारी किती पौष्टिक आहे. ज्वारी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिचा गुणधर्म थंड आहे आणि ग्लुटन फ्री आहे. त्यामुळे पोटाच्या आजारांपासून दूर राहण्यास मदत करते. आणि ताक आपण घातलं आहे. सगळ्या गोष्टी ह्या उष्णतेला मारक आहेत आणि त्यात जे आपण चवी ॲड केलेल्या आहेत, जे काही मसाले घातले आहेत, त्यामुळे अतिशय एक फ्रेश टेस्ट तयार झालेली आहे. थोडंसं आपण कोथिंबीर टाकून गार्निश करूया. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि परत भेटूया आपण अशा छान छान रेसिपींसाठी. थँक्यू.